बघू. ऐक सुजलंय की. बस काय एवढं सुजलं हो. आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. हे बघा काय झालं हो. इंजर्ड झालं मी थोडासा. घरी गेल्यानंतर तुम्हाला डिटेल मध्ये सांगतो. पडलात काय? नाही काय झालं ते ठेवता येत नाही. एक छोटीशी दीदी भेटली आहे. शी इज माय सबस्क्रायबर. तिला फोटो हवाय. सो भारी वाटतं मला खरं असं थोडं. आज हिला सांगितलं होतं पण माझ्यासोबत एक दुर्घटना अशी घडली की हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा, हे कृष्णा आणि हा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आता ही साऊथ इंडियन साडी घालून मी चालली एका स्पेशल अशा कार्यक्रमासाठी. तर मी कुठे जाते आणि काय असणार आहे, कारण की ट्रॅडिशनल लुक आहे म्हणजे काहीतरी स्पेशल असणार आहे. तर कुठे जातो आहे आम्ही हे पण पाहत राहा. सो स्टे ट्यून. आणि चला तर मग अगोदरच आम्हाला नेहमी सर्कल लेट झालेला आहे आणि हा लुक कसा वाटतोय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला चला उशीर झाला. चल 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 करायला लागले. तर सो स्टे ट्यून आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. चलो चलो जल्दी. पुन्हा एकदा असा रस्ता असल्यामुळे जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, कारण डेली आपल्या चॅनलवरती नाही म्हटलं तर 400-500 नवीन फॅमिली मेंबर्स वाढत आहेत. आणि त्यामुळे मग त्यांच्यासाठी सांगते की इथला रस्ता थोडासा खराब असल्यामुळे मग मला थोडंसं चालत यावं लागतं. आपले जुने व्ह्यूअर्स आहेत त्यांना माहिती. सो चला निघतो. त्यांनी हाय तर करा. लिटल व्यू हे काय स्पोर्टच्या मुली आहेत का? आलेलो होतं फंक्शन होतं. फंक्शन ऑलरेडी संपलेलं आहे. थोडंसं यांच्या पायऱ्यांची सो यांना तुम्ही पाहिलेलं आहे माझ्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये. मिसेस चांगली आपल्या अर्जुनताई स्वप्नाली गेल्या वर्षी पण सांगितलं होतं तुम्ही. या नव्हत्या, या दुसरीकडे राहतो. बाकी तुमचं अच्छा. तर आहेत तिघी आहेत तरी बस आहे, कारण बाकीच्या सगळे ऑलरेडी गेलेले आहेत. लेट झालं आपण. आणि लेडीजचं काय तर SRPFच्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम केला गेलेला आहे. सगळं पोलीस स्टाफ बघू शकताय. महिलांसाठी हळदी कुंकू होतं आणि लहान मुलं जे आहेत त्यांचे काही कार्यक्रम होते, जसं की संगीत खुर्ची वगैरे काही मी आता सांगितलं. तर हळदी कुंकू लिहिते तर बॅकला स्टेज डेकोरेशन वगैरे. आय थिंक आर्जुनेताईंच्या मिस्टरांनी केलेलं आहे ते होतं. आपल्या जे हळदी कुंकाला डेकोरेशन होतं तर त्याच दादांनी हे सुद्धा केलेलं आहे. आणि ऑल SRPFमध्ये बर्थडे असेल किंवा काही इव्हेंट्स असतील तर तेच करतात. आणि खूप सुंदर डेकोरेशन केलं. तर चला हळदी कुंकू लिहूया. जो माड असतोय तो तरी अगदी होईल इथे, कारण मेन आजचा जो लेडीजचा इव्हेंट होता तो हळदी कुंकवाचा. तर जर काही क्लिप्स मिळाल्या तर सपोर्ट केला आपल्या पहिला तर त्या पण मी इथे पुढे अटॅच करेन. संगीत कुठे व्हिडिओ होते ना.
खेड्याला वाटल्या हो सगळं चालू आहे. हा चालू आहे. अरे पिल्लू आलास तू. चला झालाय कार्यक्रम, लेट होता. सो या इथं तुम्ही पाहू शकता जवळून एकदा स्टेज मस्तच. आणि इकडे ट्रॉफी पण पाहू शकता. आय थिंक ही क्रिकेटची ट्रॉफी आहे ना, क्रिकेटमध्ये मिळालेली ट्रॉफी आहे का? क्रिकेटमध्ये. हां, तर सुंदर केलं होतं सगळं, पण इट्स ओके, चालायचंच. कारण की काही जर प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी थोडासा लेट होऊ शकतो. सो चला आता घरी. तर यांच्या ऑफिसच्या रूटलाच इथं एक शॉप आहे, तर तिथं आली आहे मी. बघूया आपल्याला काही छानशा वस्तू भेटत आहेत का, डेकोरसाठी काही मिळालं तर बघूया. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. हे बघा काय झालं हो. हां, इंजर्ड झालं मी थोडासा. घरी गेल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. सध्या थोडंसं त्यांना हेल्पची गरज आहे माझ्या. सो थांबा थांबा थांबा, मी धरते. त्याच्यामध्ये कलर मिळेल. काय करतोय तू? बाहेर मजा वाटते तुला. बघ मी केवढं मोठं झालं. एवढा बघू. अय्या, एवढा उंच झालास माझ्यापेक्षा. ओके, थोडं इथं आहे. थोडा इथं आहे. त्यासाठी पोटभर जेवायला लागतं. इथं आहे तुझ्या हाताची. बाहेर थोडंसं आलो होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला बाळूमामाची मेंढरं दिसली. तुम्हाला पण दिसत असतील बघा. मला हे मंदिर खूप आवडलंय. हो, मी बघ, पण आपल्याकडे मंदिर आहे ना रानू. पण हे खूप भारी आहे लाकडाचं. हो. त्याला आपण कलर मारू शकतो. हो का? काय 20 रुपये पावशेर. कर कर बाजार कर. अहो, घ्यावं की नाही असं इतकं. बघूया तुला बाजार घेता येतो का, बाजार करता येतो का. शिकायला लागले आता, कारण की बरेचदा झालं यांचं की तुला पण यायला पाहिजे. सो बघूया. आणि त्यात मी इंजर्ड झालोय ना, आता सगळं तुलाच करायचं. त्यामुळेच आपण आलेलो आहोत भाजी खरेदीसाठी. यांचा तो कार्यक्रम झाल्यानंतर डिरेक्टली इकडे आलोय मार्केटमध्ये. म्हटलं चेंज करण्यापेक्षा असंच करूया शॉपिंग. जे काही आपली रेग्युलरची भाजी आहेत ते घेते. आणि एक छोटीशी दीदी भेटली आहे, शी इज माय सबस्क्रायबर. तिला फोटो हवा आहे. सो भारी वाटतं मला खरं, असं थोडंसं सेलिब्रिटी झालं फील येतं. नाव सांग ना तुझं. ओके, असं तर तेवढं करून मध्ये. हो, मला जेव्हा तिने सेल्फीसाठी विचारलं तेव्हा मला तितका आनंद झाला नाही जेवढा तिच्या चेहऱ्यावरती आनंद होता मला भेटल्यानंतर. आणि खरंच खूप भारी वाटलं मला की आपल्याला पाहून इतके खुश होऊ शकतात लोक. सो खरं अचिव्हमेंट काहीतरी करतोय आपण असं आता वाटायला लागले. आम्ही घरी आलेलो आहोत. आणि आता मी करते साडी चेंज आणि पुढचं रुटीन तुम्हाला दाखवते, कारण ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आज मी जो स्वयंपाक बनवणार आहे तो बनवणार आहे अक्षरशः चुलीवर. तर चुलीवरचा स्वयंपाक मी कसा बनवते हे पाहण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग. आणि श्रीच्या गमती जमती तर सुरूच असतात. तर आता अगोदर चेंज करते, देवाला दिवा लावून घेते. सायंकाळ होऊन गेली, आज बाहेर होतं त्यामुळे आता पटकन दिवा लावते आणि त्यानंतर मग पुढे कंटिन्यू करूया. काय झालं माहिती का, काडीपेटी संपली त्यामुळे गॅसवरच इथं मी आता हे केलेलं आहे. कारण काडीपेटी आणायचंच विसरलं आमचं. मी लिस्टमध्ये लिहिलं पण लिस्टच चेक केली नाही. तर आता हे दिवा लावून घेते देवाला, तुळशीला, अक्काला. असे 3 दिवे डेली असतात आपले सायंकाळच्या वेळी. तर चला तर मग.
वगैरे आटोपलंय आमचं बऱ्यापैकी आता. आणि ते तुम्हाला दिसत असेल तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण यांच्या पायावरती सूज आहे. म्हणजे डॉक्टरांनी तर सांगितलं की आजची रात्र बघूया, पण काही जण म्हणत होते की हे जे बजरंग लेप आहे तो ट्राय करून बघा म्हणून. तर आता लेप बनवण्यासाठी पाणी गरम करून घेते मी आणि पायाला लावूया, म्हणजे बघूया काय फरक झाला तर. नाही तर शेवटी सकाळी पुन्हा आणखी एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्सरे वगैरे काढावा लागेल. हो ना रे बाळा? हो, मला वाचू दे ना. वाच की, काय त्याच्यामधली इन्स्ट्रक्शन आहे. हो. ते राहू दे पुढे, ते घेतलं पप्पानी. अगं मा, ह्याचे ड्रॅगन असतात. ड्रॅगन असतात ते छातीला ओढून घेतात, उपसून घेतात पूर्ण पाय. हे घेऊन चल हे तिकडे. बघ, गरम पाणी रेडी आहे, धरा. पाय सुजलेला दाखवते मी तुम्हाला आता, बघू. ऐक सुजलंय की, कस काय एवढं सुजलं हो? हे बघ ना, हे पूर्ण बाजू सुचली. हे असा पायला चकलाय का? पूर्ण असा फोल्ड झालेला आहे. वाजलंय आता, मग फ्रॅक्चर आहे का नाही उद्या कळलंय. हे दुखतं का इथं? नको. पाणी बस. आणखी थोडं याच्यामध्ये ते टाकू का पावडर? टाक. बजरंग लेप आम्हाला, कारण आम्ही फर्स्ट टाइमच अशी वेळ आली सो आता बघू कसा काय रिझल्ट येतो. नाही तर शेवटी आहेच दवाखाना. लेप माहित नव्हतं. हो, हे पूर्ण बाजू लेप लावू आणि त्याला. हा खाली वर फोल्ड होत ना. बर, इथं लावायचं का? हो, पूर्ण ही बाजू आणि इथं पण. मग हे कसं इथं सुचलं, इथं पण उलटा पाय झाला पूर्ण. कसं असं झालं? कसं काय खेळायला तो इतकं हे होईपर्यंत? क्रिकेट खेळ गेम आहे, गेम खेळताना होते. आता कुठे थोडा वेळ थोडं भिजू दे थोडं जरा. तर असं चाललं आहे की आज म्हणजे मला पूर्वकल्पना होती कार्यक्रम आहे आमच्या डिपार्टमेंटच्या ज्या काय म्हणजे फॅमिलीज आहेत पोलीस कुटुंबियांच्या, त्यांच्यासाठी कार्यक्रम आहे. पण असं झाला विषय की आज हिला सांगितलं होतं, पण माझ्यासोबत एक दुर्घटना अशी घडली की मी क्रिकेट खेळत असताना आमच्या आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा डिपार्टमेंटच्या होत्या, त्याच्यामध्ये माझ्या पायाला दुखापत झालेली आहे चांगली, है ना? हो. हां, तर चांगली नाही, चांगली म्हणजे जास्त दुखापत झालेली आहे शब्दात आणि सूज पण भरपूर आली आहे. मला चालता येत नाही, त्यामुळं कसं झालं, तरी पण मी प्रयत्न केला, हिला घेऊन गेलो तिथं. पण बऱ्याच म्हणजे हिला बोलवलं होतं, बऱ्याच तिच्या मैत्रिणी असतील किंवा आमचे ऑफिस कडून की बाबा या लवकर, पण जाऊ शकलो नाही पायामुळे. काय झालं होतं, कालच आमचं ठरलं होतं की जायचं कार्यक्रमासाठी आणि खूप जणांनी आग्रहाने बोलवलं होतं. आग्रहाची गरज पण नाही खरं, तो म्हणजे आपण स्वतःहून जाण्यासारखा छानसा कार्यक्रम होता, महिलांसाठी वगैरे, लहान मुलांसाठी, पोलीस पत्नींसाठी. पण झालं असं की आम्हाला जायचं त्या टायमिंगमध्येच हे आले लंगत घरी. आणि मग पुढे म्हणजे हे जास्त मेजर होतं, त्यामुळे आम्हाला दवाखान्यात बराच वेळ गेला. तिथे काही मी शूट सुद्धा घेतलं नाही आणि माझा आजचा व्हिडिओ लेट येण्याचं कारण तेच आहे, कारण की यांना त्रास होत होता, त्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांना ते दाखवलं वगैरे, तर ते बोलले की आजची रात्र बघूया, जर सूज आली तर मग एक्सरे काढावा लागेल पायाचा, मग त्यामुळे मे बी फ्रॅक्चर वगैरे असू शकतं. तर आजची रात्र पाहू आणि मग उद्या काय ते ट्रीटमेंट घेऊ असं ते म्हटले. मग तोपर्यंत आम्हाला बराच वेळ गेला हॉस्पिटलमध्येच. आणि जेव्हा आम्ही तिथे कार्यक्रमाच्या तिथे गेलो तर त्यावेळी कार्यक्रम होत आलेला होता, पण हळदी कुंकू मिळालं मेन म्हणजे, ज्यासाठी आपण गेलो ते. आणि त्यानंतर बरेचसं मग खरेदी वगैरे केली आम्ही थोडीफार, पाय लंगत. हो, म्हणजे मी काही गाडीवरनं खाली उतरलो नाही. मला शिकवलं पण. आणि वर्षाला म्हणजे भाजीपाला वगैरे खरेदी करण्याचा, खरं सांग ऑनेस्टली आजपर्यंत कधीही भाजीपाला खरेदी एकटी केलेली नाही, कुठेच नाही. आणि त्यामुळे ना तिला थोडा ना तो एक्सपिरियन्स ते. आणि श्री लिंबू सरबत पितोय. तर मग आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये भाजीपाला वगैरे थोडासा, मी एकटीने म्हणजे ह्यांनी सांगितलं यांच्या गार्डन्स अंडर खरेदी, तिला एक्सपिरियन्स आला आणि त्यात तिची एक सबस्क्रायबर भेटली.
त्यामुळे तिला खूप भारी वाटलं आणि त्यांनी पण हिच्यासोबत सेल्फी वगैरे घेतलेले. आजकाल काय अशा तर खूप बाहेर जर कुठे खरेदीला गेलो ना लगेच कोणीतरी भेटत, पण ना कोणी तर नक्की भेटतं आणि खूप मस्त वाटतं वर्षाला. आणि पुन्हा आलेलो आम्ही तिकडून येऊन आम्हाला बराच वेळ झाला, कारण की आता बघा ब्रुनू पण भुंकायलाय, रात्र बरीच झाली. आणि कसं माहिती का, तिकडनं आल्यानंतर चेंज वगैरे केला आणि पुन्हा स्वयंपाक ते केला आणि तो जो पार्ट आहे तो सेपरेट पाहायला मिळतो मला. जबरदस्त व्हिडिओ आहे तो. बुकण्यामुळं आमचा आवाज येईल का तुम्हाला? आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हणजे स्वयंपाक चुलीवर केला ना, त्यामुळे त्याचा सेपरेट व्हिडिओ येईल. कारण की या व्हिडिओमध्ये जर ते टाकण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ खूप मोठा होणार. सो त्यासाठी आम्ही असं केलं की तो सेपरेट चुलीवरचा व्हिडिओ घेऊन यावा म्हणून. आणि त्यापुढे नंतर पुन्हा जेवण वगैरे आटोपलंय. श्री ज्यूस म्हणते, लिंबू सरबत, लिंबाचा रसच पितोय खरं, लिंबू सरबत पितोय. फिनिश केलं, थोडस राहिलंय, राहू दे, त्रास होत असेल तर राहू दे, जास्त नको. आज जेवण व्यवस्थित केलंय, राहू दे. आणि मग त्यापुढे हा व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे. तर इथं आता मी यांच्या पायाला लेप लावून देते, कारण की पाय खरंच सुजले. पिल्लू व्यवस्थित खेळायचं असतं, नाही तर हे असं होऊ शकतंय. माहिती का, हे किती सुजायला बघ, इथं सुजाय, इथं सुजाय. कसं काय एवढं पडलंय हो तुम्ही? मला आश्चर्य वाटतं का गाडी पूर्ण पाय फोल्ड झालेला आहे. सांगा बरं. गाडीवरून पडल्यानंतर खरचटत असते. ते सुजलंय माहिती का, मला वाटतं की गाडीवरून वगैरे पडलंय. ते खरचटत असते गाडीवरून शक्यच नाही. मी आजपर्यंत म्हणजे काळजीपूर्वक नाही, घेतो. अपघात अचानकच होत असतं, सांगून नाही होत. प्रवास बघून कसं आहे. आणि काय चुलीवरच हाताला लावून ते मध्ये मध्ये जाळ घालताना वगैरे सगळ्या नोजला काढलं इकडे. आणि थँक्यू बरं का वर्षा, लेप लावून दिल्याबद्दल. आणि तिनं आज मी काय बोलावं असं मला ऑडियन्सने सांगावं, कारण की आता यांना दुखापत झाली आहे, तर मी लेप लावून देते, मग हे करायला हवं नाही. तुला पण काम भरपूर आहेत. आहे हो, मान्य आहे, काम आहेत, पण आता अशा वेळी नाही तर मग कधी ना. हा तसं आहे. थँक्यू, त्यामुळेच म्हणलं थँक्यू. मग यासाठी मग मी पण सगळ्या गोष्टीसाठी थँक्यू म्हणावं. काही बोलतं, इतकं फॉर्मल असतं काय? मला वाटलं म्हणून म्हणावं म्हणून म्हटलं मी. हो बघा, हे कसं सुजवून घेतलाय पाय, इथं पण सुज आहे, पूर्ण पायाला लावलंय. हा बजरंग लेप आहे आणि म्हणतात की याच्याने कमी होतं. यांच्या सोबतचे वगैरे तिथं म्हणत होते की बजरंग लेप लाव रात्री आणि दुसऱ्या दिवशी एकदा दाखवून घे बघ काय होतं ते. म्हणतं उद्या काही ड्युटीला जाणार नाहीत मे बी, असं मला वाटतं, कारण ते चालूच शकत नाही. मी तुम्हाला ते एक क्लिप आहे, हे आले होते ना जेव्हा, म्हणजे आल्या मी शूट घेतलेलं होतं ते, तर ती क्लिप जी आहे ती इथे कुठेतरी लावते, म्हणजे तुम्हाला समजेल तीव्रता कसं चलत होते काय ते. नाही ते म्हणजे कसं आहे म्हणजे जर क्रॅक असेल ना, मध्ये फ्रॅक्चर असेल थोडं. काय झालं पायाला? हा काय झालंय? फ्रॅक्चर झालं कळलं संध्याकाळी. सूज जर जास्त आली संध्याकाळी तर एक्सरे काढायला सांगितलं डॉक्टरांनी. पडलात काय? नाही म्हणजे आमच्या क्रिकेट स्पर्धा चालू होत्या, खेळताना पाय झाला. काय खेळत होता? आमच्या क्रीडा स्पर्धा चालू होत्या कंपनीच्या. राहू देते, मी घेऊन येते. पाय झालं तर ठेवता येत नाही. हे असं उभंच ठेवा पाय आणि थोडा वेळ असंच राहू द्या. हे वाळू देत, सुकायच्या आत जर असं केलं तर फरशीला लागणार ते. ओके ओके ओके. त्याचं बेनिफिट नाही मिळणार. ओके. हो बघा हे श्रीची मस्ती कायम मस्ती. तर या नोटवरच आजचा हा व्लॉग इथंच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच एका नवीन व्लॉग सोबत. अरे बस ना बाळा, तसं नाही करायचं. भेटते तुम्हाला लवकरच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. येस.